नमस्ते सर्वांना. नमस्ते. काव्या नमस्ते बोल. नमस्ते. हां, तर आपण आज कुठे चाललो आहे, कशासाठी चाललो आहे, सर्व सांग मम्मी. आज आपण होळीसाठी चाललो. आज होळी उभी राहते ना शेवटची, हम्म. आणि ते पण मंदिरामध्ये. हम्म. आज मोठा सण होळीचा. तर आज आम्ही आता तिथे होळीमध्ये चाललो आहे आणि आपल्या घरातून एक नारळ पण न्यायचा. आणि माझ्याकडे आता 3 नारळ आहेत. आपले पाहुण्यांचे 2 आहेत आणि माझा एक. होळीत नारळ टाकायचा. होळी शिमगा सेलिब्रेशन तुम्ही काही म्हणू शकता. आता ते आपण प्रत्यक्ष बघूया आणि तुम्हाला सुद्धा दाखवूया. तिकडे आम्ही काय नेतो, नारळ नेतोय आणि आम्हाला पियाला पाणी नेतोय. आणि आम्ही तिघं चाललोय कारनी आणि बाकीचे माणसं पाठवून येणार आहे सर्व. ठीक आहे, तर आपण पहिले जाऊया तिघं जण व्यवस्थित. मला येतं खोलता कॅच. हॅलो, हे खाली करा. नाही, त्याचं ते पडलंय खाली तिकडे चला. आणि मला सांगायचं, सकाळपासून का हवा सुटली ना काव्या? होय ना. आज असं वाटतं पाऊस पडेल ना. पाऊस पडेल असं झालंय वातावरण एकदम. चला, आता आपल्याला तिकडे आजी आते सर्व रिलेटिव्ह पण आपल्याला तिकडे काजू, लाल वाला काजू तिकडे दिसतोय. नंतर आपण खायला जाऊयाचं. मी काढले 2 चांगले. हॅलो. हा ते कुठे आहे? घरी आहे ना? घरी आहे. शेंड्याला येणार आहे. हा, निघालो कार मध्येच आहे आम्ही. इथे शेंड्याला येत आहे ना? हा, येतो. तुम्ही पण या, तिकडे भेटूया आपण. येतो. हा, चालेल. बाहेर आला तर हा. आजी आंघोळ करते ना. ओके चालेल, या ओके. हा चालेल, ठीक आहे. बघा, आता आपल्या रिलेटिव्हचं आपण नाव काढला. आत्याचा फोन आला, बघितलं बोल मी. हे सर्व एवढा मोठा सेलिब्रेशन आहे ना आज. आणि आज पुऱ्या गावाची होळी. हा, गावाची पूर्ण होळी ती. काव्याला वाटतं की चालू नाही, ते चालू आहे. थोडं अजून काय नाही. जाऊ दे खाली, काय वरती चढवायला येतं ना. होळीला ते कालिका मंदिर आहे ना. कालिका मंदिरामध्ये हा, आम्ही जरा शूटिंग साठी अगोदर चाललोय. या. तिकडे बघा, पेट्रोल पंपला आलोय. आज 1000 रुपयाचं परत पेट्रोल भरतोय. आता किती लिटर होते बघ काव्या तिकडे 1000 रुपयाचं. आणि या गाडी जर कमी पेट्रोल ठेवलं ना मम्मी, तर गाडी डचके मारते. हा, या गाडीला हा, गाडीला 1000 रुपयाच्या वरती लिटर मध्ये, म्हणजे 1000 रुपयाच्या वरचं इकडे पेट्रोल पाहिजे. कमीत कमी 10 लिटर तरी आतमध्ये पेट्रोल पाहिजे, तर ते व्यवस्थित चालते गाडी. ते काव्य देते ना. ओके, 9.28. ओके, चला. ओके. जरा काहीतरी काटावरती आला मी. हा, बघा आपण चाललोय आपल्या जंगलाच्या रस्त्यातून. रस्ता कसा आहे मला एकदम मस्त वाटतं. गार, एकदम थंडगार वातावरण है ना. धुपामध्ये. पावसाचं तर काय नुसता काळोखच असतो. ते काळोख असतो, अंधार एकदम. गाडी स्लो केली आम्ही. एन्व्हायरमेंट बघायला तर एकदम मस्त आहे, बरोबर ना. आता आम्ही मंदिराकडे पोहोचलो आहे. मम्मी आणि काव्य तुम्ही उतरा, पाण्याची बॉटल घ्या आणि सर्व घ्या, उतरा इकडून. मी गाडी पुढे पार्क करतो, कारण गाडी बघा इकडे फुल पार्किंगला आहे. तर पार्किंग आहे. एक बाटली घेते. हा, पाण्याची एक बॉटल घे, मी एक बॉटल घेऊन आलो. हा, काच बीस वरती करा आणि उतरा. हे बघा, आपला मंदिर तिकडे आहे. आणि आज आम्ही तुम्हाला सर्व नातेवाईक, सर्व रिलेटिव्ह जेवढे आले सर्व दाखवूया आणि सर्व प्रोसेस सुद्धा दाखवूया ना. चल उतर, आलो त्या साईडून उतरला चालेल. राईटून उतर, कोण नाही, गाडी नाही. उतरू. हा, राईटून उतर इकडून. फक्त हे बघ, गाडी बघा मी कुठे पार्किंग केली आपली. बघा, गाडी इकडे पार्क केली आणि आपलं मंदिर एकदम वरती आहे ना.
दाखवतो. आपल्या राईट साईडला पालखी गेली ना, आता हे समोर बघा तुम्ही सर्वांनी.
सण असा साजरा झाला बरोबर. उभं केलं त्याला काय म्हणतात आपण, शेंडा उभा केला. आणि इकडे आपण काय केलं, हे होली पेटवली. पहिला ते शेंडा आणला, मग होली पेटवली, आणि मग परत आता तिकडे काय करतात, पाया पडतात आहेत ना. आणि कितीतरी आपले किती असतील या गावातले माणसं, एवढे सर्व खूप होते ना, खूप माणसं. आणि नशीब ते नारळ फेकताना पुढे नव्हतो, तर सर्वांचे नारळ डोक्यावर लागले. किती फेकले बघितले ना सगळा. हो सर्व शूट मी तिन्ही नारळ फेकले. हा, ते पाहुणे आले होते काय त्यांचे. ते बघा आमच्या आजी आते पण इकडे बसले आहेत. काव्या, हे मम्मी आता आजी आत्याला घरी घेऊन जाऊया. मी घरी सोडायला येतो परत, इकडे सोडायला येतो परत. 1 तास जेवायला. जेवला नाहीत ना आता पावभाजी खाल्ली नाही. हां, आमचा आज प्रसाद काय होता, पावभाजी. नवस दिला. हा दिला, नारळ पण दिला. नारळ दिले, पाहुण्यांचे 2 नारळ होते. काय गेले तर तुम्हा सर्वांना पण मी शिमगा उत्सव संपूर्ण दाखवला पूर्णपणे. एकदम छान अनुभव. मला विचाराल तर एकदम छान वाटलं. बोलतात ना पूर्ण गाव जमा होतो, तर त्याचा उदाहरण इकडे आहे. प्रत्यक्ष आपण बघितलं, एकदम छान वाटलं. आता आपण आजी आते पण आपल्याला भेटले ना, तर त्यांना पण आपण घरी घेऊन जाऊया जरा जेवायला. तेच रिझन आपल्याला, नाही तर ते येत नाही कधी अशी पटकन. झाला शिमगा उत्सव एकदम व्यवस्थित. एकदम मस्त झालं. काव्याने पण बघितलं ना. हा काव्या, दरवाजा उघड. एक जण पुढे बसा, एक जण पाठी बसा. आजी पुढे, आते तुम्ही बसा इकडे. बसा बसा. हा काव्या आत्मसरक. हा इथे बसता ड्रायव्हिंग करता. नाही ना. बुबू सर्व आम्ही आलेलो आहे शिमगा उत्सव सेलिब्रेट करून. तुम्हाला सुद्धा दाखवलं. एकदम घामाघूम झालो, कारण दुपारच्या वेळीमध्ये गेलेलो. आता किती वाजलेत रिटर्न यायला आपल्याला, तुम्ही बघू शकता. ऑलमोस्ट 3 वाजायला आले. 3. केवढं मोठं आहे ना. आणि किती लांबून आणतात हे तरी. यात्रेला अर्धा तास लागतो. आता आजी आत्याला घेऊन गेलो होतो घरी, परत आम्ही इकडे आलो, म्हणजे सोडायला आलो. पण आता बघा पहिले किती माणसं होती ना इकडे. होय, भरपूर होती गर्दी. बघितलीत ना आता मग. आता बघा सर्व. आणि तिकडे जो धूर येतो तिकडे आपण होळी केली होती ना. छान. ही देवीची होळी. आणि आजी गेली परत पाया पाडायला. परत तिथे दर्शन घ्यायला गेली. इथे बघा आपण ते आज शूटिंग घेतली, पूर्ण शूटिंग केली, व्हिडिओ काढला. तुम्हाला आम्ही सर्व दाखवलं की शिमग्याचं म्हणजे उत्साह कसा असतो, गावी कसं सेलिब्रेट केलं जातं. हे सानीवर पालखी बसलेली आहे. आणि आता पुढे काय होतं, कसं होतं पुढे आता हे सर्व आता शेंडा उभा झाला. सांगा गुरुवार. म्हणजे आता पुढे शेंडा उभा झालेला आहे, पण आता पुढे उद्या ते दुर्वट आहे. दुर्वट झाल्यानंतर पोतांची घरं घेतली जातात. पोतांची घरं घेतल्यानंतर मानकरी यांची घरं घेऊन संपूर्ण गाव घेतला जातो. त्याच्यानंतर हे रोप उतरलं जातं. म्हणजे जवळजवळ सव्वा महिना MIDC पासून. म्हणजे बघा हा उत्सव किती मोठा प्रोसेस आहे. 1-2 दिवस नसतो तर किती पाडव्यापर्यंत रुपा नाही उतरत. पूर्ण गावी फिरते. रत्नागिरीला 7 वस्ती असते. काल आली रत्नागिरी. गुरुवारच्या पाया पडला तुम्ही. पडले. आणि हे डेकोरेशन बघ किती छान केलेलं आहे.